ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्ण। तर आपल्या वाचनाला सुरुवात करण्याआधी आपण प्रभू श्रीकृष्णांचा आशीर्वाद घेऊया, त्यांना शतशः नमन करूया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. तर इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्णा या पुस्तकाच्या वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण काल दुसरा अध्याय संपवला होता. आपण पहिल्या अध्यायामध्ये कुठेतरी अ, माहिती घेतली, की आपण प्रस्तावना पाहिली. मग पहिल्या अध्यायामध्ये आपण श्रीकृष्ण जन्मावतरण, भगवंतांनी अवतार कसा घेतला, का घेतला, केव्हा घेतला याची पूर्ण सविस्तर माहिती पाहिली. आणि मग काल स्वर्गामधून आलेले देवी देवता भगवंतांसाठी कशी प्रार्थना करायचे, त्यांनी काय प्रार्थना केली, त्यांनी देवकी मातेची समजूत कोणत्या प्रकाराने समजूत काढली, देवकी माता का घाबरलेल्या होत्या, त्यांना त्यांचे विचार काय होते आणि मग वसुदेवांचे कोणते विचार होते आणि इतर देवी देवतांनी कशा प्रकारे प्रार्थना केली, देवकी मातेसोबत ते काय बोलले, या सगळ्याची माहिती आपण कालच्या अध्यायामध्ये घेतली. तर आज आपण वाचणार आहोत आपला तिसरा अध्याय, ज्याचं नाव आहे, एक मिनिट, श्रीकृष्ण जन्म. आता आपण जन्माच्या आधीची सगळी कथा पाहिली, अवतार कसा घेतला, का घेतला याची. मग आता नक्की भगवंतांचा जन्म झाला तेव्हा कोणकोणत्या परिस्थिती होत्या, नक्की काय घडलं, देवकी मातेंना त्या क्षणी काय वाटलं आणि त्यांचे विचार तेव्हा काय होते, भगवंतांनी जन्म नक्की घेतला कसा, तर ही जन्मकथा पूर्ण सविस्तर पद्धतीने आपण पाहणार आहोत तिसऱ्या अध्यायामध्ये. तर आपला तिसरा अध्याय श्रीकृष्ण जन्म. कोणाला वाचायचा आहे का, की मी सुरुवात करू? तुम्ही हँड रेज करू शकता वाचायचं असल्यास. ठीक आहे, चालेल. मी सुरुवात करते आणि मग मध्ये जर तुम्हाला कोणाला वाचायचं असल्यास तुम्ही हँड रेज करा. अध्याय तिसरा, श्रीकृष्ण जन्म. भगवद्गीतेत स्वतः भगवंतांनी म्हटल्याप्रमाणे त्यांचे अवतरण, जन्म, कर्म इत्यादी सर्वच दिव्य आहे. जो हे जाणतो तो खात्रीने भगवत धामात प्रवेश मिळवण्यास तात्काळ समर्थ होतो. सामान्य मनुष्याला आपल्या कर्मानुसार भौतिक शरीर घेण्यास भाग पाडले जाते. त्याचप्रमाणे भगवंतांचे अवतरण अथवा जन्म होत नाही. भगवंतांच्या अवतरणाबाबतचे स्पष्टीकरण दुसऱ्या अध्यायात करण्यात आले आहे. काल आपण पाहिलं, याविषयी आपण पूर्ण माहिती काल घेतली. भगवंत स्वेच्छेने प्रकट होतात. जेव्हा भगवंतांच्या अवतरणाकरता योग्य वेळ झाली, तेव्हा सर्व नक्षत्रे शुभस्थानी होती. ब्रह्मदेवांच्या प्रत्येक
प्रत्यक्ष नियंत्रणात असणाऱ्या मंगल अशा रोहिणी नक्षत्राचा प्रभाव वाढला होता. खगोलशास्त्रीय निर्णयाप्रमाणे ग्रह नक्षत्रांच्या सुयोग्य स्थितीत व्यतिरिक्त वेगवेगळ्या ग्रह लोकांच्या वेगवेगळ्या स्थितींमुळे मंगलामंगल क्षण उपस्थित होत असतात. श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळी सर्व नक्षत्रे, तारे, ग्रहलोक हे आपोआपच शुभस्थानी आले आणि सर्व काही मंगल झाले. त्यावेळी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा सर्व दिशांना सर्वत्र शांतीचे आणि समृद्धीचे वातावरण पसरले. आकाशात शुभ नक्षत्रे दृष्टिगोचर झाली. धरतीवरील सर्व नराग्रामांतून, चराऊ कुरणांतून आणि सगळ्यांच्या मनातून एक मिनिट हा, हरे कृष्ण. सगळ्यांच्या मनातून सौभाग्यसूचक शुभशकुन जाणवू लागले. नद्या भरून वाहू लागल्या. सरोवरे उमललेल्या कमळांनी सुशोभित झाली. मयुरादी सुंदर पक्ष्यांनी वने भरून गेली. वनामध्ये पक्षी मधुर पूजन करू लागले. मयूर आपल्या प्रियांसोबत नृत्य करू लागले. पवन विविध सुमनांचा सुगंध घेऊन आल्हादक स्पर्श करीत मंद गतीने वाहू लागला. यज्ञाहुती देणाऱ्या ब्राह्मणांना आपली निवासस्थाने आहुती अर्पण करण्यास फारच सुखावह वाटू लागली. आसुरी राजांच्या उपद्रवामुळे ब्राह्मणांच्या घरातून चालणारे यज्ञयाग जवळजवळ संपुष्टात आले होते. परंतु आता त्यांना शांततेने यज्ञाग्नी प्रज्वलित करण्याची संधी मिळाली. यज्ञयाग बंद केल्याने ब्राह्मण मनाने, बुद्धीने आणि नित्यकर्मात अतिशय त्रासले होते. परंतु श्रीकृष्णांच्या अवतरणाच्या प्रसंगी त्यांची अंतःकरणे आपोआपच आनंदातिशयाने भरून गेली. कारण त्यावेळी आकाशातून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या आगमनाची सूचना देणारा दिव्य ध्वनी निनादू लागला होता. त्यावेळी गंधर्व आणि किन्नर लोकांतील निवासी गायन करू लागले. सिद्ध आणि चारण लोकांतील निवासी पुरुषोत्तमांच्या सेवेशी स्तुतिगान गाऊ लागले. स्वर्गीय ग्रहांवर देवदूत आपल्या रमणींबरोबर अप्सरांसमेत नृत्य करू लागले. ऋषी आणि देव आनंदाने पुष्पवृष्टी करू लागले. समुद्रावर मंदकृतीच्या लाटांचा ध्वनी होऊ लागला. आकाशातील मेघ प्राण्यांचा हृदयाला आनंद देणारा मंद ध्वनी करीत गरजू लागले. सर्वत्र मंगलतेचे साम्राज्य पसरले असताना सर्व भूत हृदयस्थित भगवान विष्णू पूर्व क्षितिजावर आकाशात उदित होणाऱ्या पूर्ण चंद्राप्रमाणे रात्रीच्या वेळी स्वर्गीय देवीप्रमाणे भासणाऱ्या देवकीच्या समोर प्रकट झाले. येथे असा विवाद मांडला जाऊ शकतो की श्रीकृष्ण वद्य अष्टमीला चंद्र क्षीण असताना अवतरित झाले, म्हणून पूर्णचंद्राचा उदय कसा शक्य आहे? याचे उत्तर असे दिले जाऊ शकते की भगवंत चंद्रवंशातील यादव कुळात अवतरित झाले आणि म्हणून त्या रात्री जरी चंद्र क्षीण झालेला होता तरी स्वतः चंद्र ज्या कुळाचा आदिपुरुष आहे त्या आपल्या कुळात भगवंत अवतीर्ण होत असल्याचे पाहून चंद्र आनंद विभोर झाला होता आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्याला पूर्णत्वाने प्रकाशित होत आले. खमणिक्य नावाने प्रसिद्ध असलेल्या खगोलशास्त्र विषयक प्रबंधात श्रीकृष्णांच्या अवतरणाच्या वेळी असलेल्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीचे अगदीच सुरेख रीतीने वर्णन करण्यात आलेले आहे. तेथे असे स्पष्ट केले आहे की त्या शुभ समयावर जन्मलेले बालक परमब्रह्म किंवा परमसत्य होते. वसुदेवांनी ते नुकतेच जन्मलेले अद्भुत बालक पाहिले. त्याला 4 भुजा होत्या. त्याने शंख, चक्र, पद्म, गदा धारण केली होती. त्याच्या छातीवर श्रीवत्स चिन्ह होते. गळ्यात कौस्तुभमणी ओवलेला रत्नहार होता. रेशमी पीतवर्णी वस्त्र परिधान केलेले होते. ते लहान आकाराच्या श्यामवर्णी मेघाप्रमाणे दीप्तिमान दिसत होते. त्याचा मुकुट वैदुर्य रत्नाने जडित होता. हातात मौल्यवान कंकणे होती. कानात कुंडले होती आणि अंगावर तत्सम मौल्यवान इतर अलंकार होते आणि मस्तकावर प्रचूर केश संभार होता.
बालकाच्या असामान्य रूपाने वसुदेव अवाक झाले. नुकतेच जन्मलेले बालक असे शृंगारलेले कसे? आणि म्हणूनच आता भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले असल्याचे त्यांना समजले आणि त्या घटनेने ते भारावून गेले. वसुदेव अतिशय विनयाने आश्चर्य करू लागले. आपण भौतिक प्रकृतीच्या बंधनातील एक सामान्य जीव आहोत आणि कंसाने आपल्याला कैदेत टाकले आहे. असे असताना सर्वत्र उपस्थित असणारे पुरुषोत्तम भगवान त्यांच्या मूळ स्थितीत आपल्या घरी बालक म्हणून प्रकट कसे झाले असे त्यांना वाटत होते. कोणतेही मूल अलंकृत चार भुजांनी आणि सुंदर वस्त्रे परिधान करून जन्माला येत नाही. तसेच भगवत्तेची सर्व चिन्हे त्यांच्याजवळ होती. वसुदेवांनी त्या आपल्या मुलाला वारंवार न्याहाळून पाहिले आणि हा शुभ क्षण कसा साजरा करावा याचा ते विचार करू लागले. सामान्यपणे जेव्हा पुत्रप्राप्ती होते, त्यांनी विचार केला, लोक मोठा आनंदोत्सव करतात. माझ्या घरी तर मी कैदेत असेन. स्वतः भगवंतांनी जन्म घेतला आहे. मी तर हजारो पटीने असा मंगलोत्सव साजरा करण्यास तत्पर असायला हवे. जेव्हा अनक दुमदुभी म्हणून ओळखले जाणारे वसुदेव आपल्या नूतन बालकाकडे पाहत होते, तेव्हा त्यांना इतका आनंद झाला की त्यांना सहस्त्र गायींचे ब्राह्मण दान देण्याची इच्छा झाली. वैदिक संस्कृतीनुसार जेव्हा कधी क्षत्रिय राजे राजवाड्यांच्या राजवाड्यातून असे उत्सव होत, तेव्हा ते अनेक वस्तूंचे दान करीत. सालंकृत गायीचे दान साधू ब्राह्मणांना दिले जाई. श्रीकृष्णांचा जन्मदिन साजरा करण्यासाठी वसुदेवांना एक विशाल दानोत्सव करण्याची इच्छा होती, परंतु ते कंसाच्या कारावासात पडले होते आणि त्यांना ते शक्य नव्हते. त्यांनी आपल्या मनोमनच ब्राह्मणांना हजारो गायी दान दिल्या. हे नूतक बालक स्वतः पुरुषोत्तम असल्याची खात्री झाल्यावर वसुदेवांनी त्याला हात जोडून नमस्कार केला आणि ते त्याची स्तुती करू लागले. वसुदेव तेव्हा अलौकिक स्थितीत होते. आता कंसाच्या सर्व प्रकारच्या भयापासून ते मुक्त झाले होते. त्या नुकत्याच जन्मलेल्या बालकाच्या दीप्तिमान कांतेने तेथील गर्भगृह उजळून गेले. वसुदेव प्रार्थना करू लागले, प्रिय प्रभो, आपण कोण आहात? हे मी जाणतो. आपण पुरुषोत्तम भगवंत आहात. सर्व प्राण्यांच्या हृदयातील परमात्मा आहात. परमसत्य आहात. आम्ही प्रत्यक्ष पाहू शकू अशा आपल्या शाश्वत रूपात आपण प्रकट झाला आहात. मला कंसाचे भय आहे, म्हणून त्या भयापासून मला मुक्त करण्यासाठी केवळ आपण अवतीर्ण झाला आहात हे मी जाणतो. आपण लौकिक जगाचे नाहीत, तर आपण भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकून विश्वसृजन घडवून आणणारे तेच पुरुषोत्तम आहात. कोणी असा वादविवाद करू शकेल की केवळ आपल्या दृष्टिक्षेपाने विश्वसृष्टी उत्पन्न करणारे पुरुषोत्तम भगवान वसुदेवांची पत्नी देवकी हिच्या गर्भात येणे कसे शक्य आहे? या तर्काचे निर्मूलन करण्यासाठी वसुदेव म्हणतात, प्रभो, आपण देवकीच्या गर्भात अवतीर्ण झालात ही काही आश्चर्याची बाब नव्हे, कारण विश्वसृजन त्याच मार्गाने झालेले आहे. आपण कारणार्णवत महाविष्णू म्हणून पहुडला होता आणि आपल्याच उच्छ्वास प्रक्रियेतून अनंत ब्रह्मांडे अस्तित्वात आली होती. तर नंतर गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपाने आपण प्रत्येक ब्रह्मांडात प्रवेश केला. पुढे आपणच क्षीरोदकशाही विष्णूंच्या रूपात स्वतःचा विस्तार केला आणि सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात आणि अणुत देखील प्रवेश केला. त्याचप्रमाणे आपल्या देवकीच्या गर्भातील प्रवेश समजून घेणे शक्य आहे. आपण गर्भप्रविष्ट झाल्याचे दिसले, तरीही त्याच वेळी आपण सर्वव्यापक आहात. आपला प्रवेश आणि दूरस्थपणा आम्ही भौतिक उदाहरणांवरून जाणून घेऊ शकतो. संपूर्ण भौतिक शक्ती 16 तत्वात विभाजित होऊन देखील निष्क्रियच राहते. शरीर हे केवळ पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश अशा स्थूल पंचतत्वांचे संमिश्रण आहे. जेव्हा शरीराची उत्पत्ती होते, तेव्हा अशी तत्वे नव्याने उत्पन्न झाल्यासारखे वाटते, परंतु ही शरीराबाहेर सदैव अस्तित्वात असतात. त्याचप्रमाणे जरी आपण देवकीच्या गर्भात बालकाच्या रूपात प्रकट होता, तरी बाहेर देखील आपण उपस्थित आहातच. आपण सदैव आपल्या धामात निवास करता आणि तरीही
एकसा माया वच्छेदे करून स्वतःला लाखो रूपात विस्तारित करू शकता. इथे भगवंत स्वतःला लाखो रूपात विस्तारित करू शकतात आणि एकाच वेळी ते खूप ठिकाणी उपस्थित असतात. संपूर्ण ब्रह्मांड त्यांनी निर्माण केलं आहे. हे आपण भगवद्गीतेच्या वेळी जाणून घेतलं होतं आणि तसंच आपण भगवद्गीता शिकताना 18 दिवसाच्या अध्ययनामध्ये आपण एक कथाही पाहिली होती, की जिथे भगवंत आपल्या मित्रांसोबत अ, भोजनाचा आस्वाद घेत होते. जेव्हा ते गायींना चरण्यासाठी जंगलात घेऊन गेले होते तेव्हा. मग एकदा ब्रह्मदेवांना असा प्रश्न पडला, की हे तर 2 भुजांचे म मनुष्य रूपात जन्म घेतलेले परमात्मा आहेत. पण नक्की हे परमात्मा आहेत का? परमात्म्याचे सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत का? हे पाहण्याची इच्छा त्यांना झाली. एक छोटासा संशय त्यांच्या मनात आला. म्हणून त्यांनी एक युक्ती योजली ब्रह्मदेवाने. त्यांनी काय केलं, पहिल्यांदा सगळ्या गायी नेल्या आणि मग ब्रह्मलोकात ते ठेवून जाऊन आले थोडा वेळ. मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा भोजनाचा आस्वाद घेत असणाऱ्या भगवंतांच्या सवंगड्यांना वाटलं, की आपण एकदा गायी पाहून घेऊया. तर ते गेले पाहण्यासाठी, तिथे गायीच नव्हत्या. मग त्या सवंगडींना पाहण्यासाठी बाकीचे इतर सवंगडी सुद्धा गेले. एकानंतर एक गेले, पण कोणीच परत आलं नाही. मग भगवंतांना प्रश्न पडला होता, की थोड्या वेळा, की सगळे कुठे जातायत? मग ते सगळे जाऊन पाहिले, ते कुठेच नाही. भगवंत ते भगवंत हो, त्यांना सगळी गोष्ट लक्षात आली. पण ब्रह्मदेवांना त्या गोष्टी लक्षात नाही आल्या. ते फक्त वरती जाऊन एका सेकंदात परत आले पृथ्वीवरती. पण ब्रह्मदेवांच्या त्या एका सेकंदामध्ये त्या पृथ्वीवरती 1 वर्ष उलटून गेला होता. ते जेव्हा परत पृथ्वीवर आले, तेव्हा गोकुळामध्ये सगळं काही व्यवस्थित सुरळीतपणे चाललं होतं. त्या गायी तिथे उपस्थित होत्या. ते सगळे भगवंतांचे सवंगडी ते सुद्धा तिथे होते गोकुळामध्ये आणि भगवंत सुद्धा उपस्थित होते. मग ब्रह्मदेवांना प्रश्न पडला, की असं कसं झालं? मग त्यांनी नीट बारकाईने लक्ष देऊन पाहिलं. सगळ्या गायी भगवंतांनी त्या पूर्ण सगळ्या गायींचं रूप घेतलं होतं. त्यांच्या पूर्ण सगळ्या सवंगड्यांचं सुद्धा रूप घेतलं होतं. आणि का? तर भगवंत आपल्या भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात. हे सुद्धा आपण भगवद्गीतेमधून शिकलो होतो. तर अशाच प्रकारे त्या गायींची इच्छा होती, की भगवंत वासरू बनवून त्या त्यांना त्या वासरूला त्या गायी कशा प्रेम करतात, तसं भगवंतांना प्रेम करण्याची त्यांना संधी मिळाली पाहिजे. वासरांची इच्छा अशी होती, की आईच्या रूपात म्हणजे त्या गायीच्या रूपात त्यांनी भगवंतांना पाहायला हवं. गोकुळातल्या प्रत्येक बालकाच्या आईची इच्छा होती त्यांचा मुलगा म्हणून, पुत्र म्हणून एकदा तरी त्यांना कृष्णाला निहाळता यावं म्हणून. आणि या सगळ्या भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वर्षभर भगवंत त्या हजारो रूपात विभाजन होऊन भगवंत त्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करत होते. आणि मग अशा प्रकारे ब्रह्मदेवांना आपली चूक समजली. मग ते भगवंतांसमोर जाऊन नतमस्तक झाले आणि ते म्हणाले, की "भगवंता माझी चूक झाली, मला माफ कर. मी खूप मोठा पाप केला आहे तुझ्यावरती शंका घेऊन. आता मी सगळ्यांना पुन्हा परत आणतो." म्हणून ब्रह्मदेवांनी स्वतः त्या सगळ्या गायी आणि त्यांचे भगवंतांचे सवंगडी त्या सगळ्यांना पुन्हा परत आणून पृथ्वीवर सोडलं. तर अशा प्रकारे ही एक छोटीशीच कथा होती. भगवंत एका क्षणी हजारो ठिकाणी सुद्धा उपस्थित राहू शकतात. लाखो रूपात ते स्वतःला विस्तारित करू शकतात. तर अशा प्रकारे ही एक गोष्ट होती ज्याच्यामधून आपण पुन्हा एकदा पाहिलं, की भगवंत लाखो रूपामध्ये स्वतःला कसं बरं विभाजन ते स्वतःचं करू शकतात. आता पुढे पाहू. आपले अवतरण मोठ्या कुशाग्र बुद्धीने जाणून घेणे आवश्यक असते. कारण भौतिक शक्ती देखील आपल्यापासूनच प्रकट होत असते. सूर्य जसा सूर्यप्रकाशाचा उगम आहे, त्याचप्रमाणे आपण भौतिक शक्तीचे मूळ उगम आहात. सूर्यप्रकाश स्वतःला आवृत्त करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडूनच उत्पन्न होणारी भौतिक शक्ती आपणाला आवृत्त करू शकत नाही. आपण भौतिक प्रकृतीच्या 3 गुणात असल्यासारखे दिसता, परंतु हे प्राकृत त्रिगुण आपणाला कधीच आवृत्त करणे शक्य झाले नाही. ते तथ्य अतिकुशाग्र बुद्धीच्या तत्वज्ञानांना समजले जाऊ शकते. दुसऱ्या शब्दात
आपण जरी भौतिक शक्तीत अवतीर्ण झाल्यासारखे वाटत असला तरी आपण तिने कधीही आवृत्त होत नाही. का? तर या भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांना म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे 3 गुणांना कोण कंट्रोल करतं? तर ही माया कंट्रोल करते आणि ही जी माया आहे ती भगवंतांच्या कंट्रोलमध्ये आहे. जी माया खुद स्वतः भगवंतांच्या कंट्रोलमध्ये आहे, मग तिच्या कंट्रोलमध्ये असणारे जे 3 गुण आहेत ते भगवंतांना कसे बरं कंट्रोल करू शकतात? अजिबात नाही. तर ही मायाच भगवंतांच्या कंट्रोलमध्ये आहे. हरे कृष्णा किरण प्रभूजी, तुम्हाला हरे कृष्ण. वाचायचं का? मी थोडं वाचतो. ओके, चालेल. तुम्ही वाचा. हरे कृष्ण. हरे श्री प्रभुपाद की जय. आपण वैदिक वाङ्मयातून जाणतो की परमब्रह्म आपले तेज प्रकट करते आणि त्यामुळे सर्व गोष्टी प्रकाशमान होतात. आपण ब्रह्मसंहितेतून हे समजू शकतो की ब्रह्मज्योती किंवा ब्रह्मतेज हे भगवंतांच्या शरीरातून बाहेर येते आणि या ब्रह्मतेजापासून सर्व सृजन प्रकट होते. भगवद्गीतेत पुढे वर्णन करण्यात आले आहे की भगवंत ब्रह्मज्योतीचे अधिष्ठान किंवा आधार आहेत. मूलतः ते सर्व गोष्टीचे अधिकारण आहेत, परंतु अल्पबुद्धी असणारे लोक असे समजतात की भगवंत या प्राकृत जगात येतात तेव्हा ते प्राकृतिक गुणांचा स्वीकार करतात. असे निर्णय परिपक्व नाहीत. तर काय आहे ते मला जरा तर ते कमी बुद्धी असलेल्यांनी मानलेले असतात. असतात. ओके, पुढे असतात. इथून पूर्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने सर्वत्र उपस्थित आहे. ते या भौतिक सृजनाबाहेर आहेत आणि ते या सृजनातही आहेत. ते या भौतिक सृजनात केवळ गर्भोदशाही विष्णू म्हणूनच आहेत असे नाही, तर ते प्रत्येक अणुत अणु देखील देखील आहेत. अणुचे अस्तित्व त्यांच्या उपस्थिती कारणे आहेत. त्यांच्या उपस्थितीशिवाय भिन्न काही असू शकत नाही. वेदाज्ञानावरून आपल्याला असे समजते की परमात्म्याचा किंवा सर्व गोष्टींच्या मूळ कारणाचा शोध घेणे आवश्यक आहे, कारण परमात्म्याहून स्वतंत्र असे काही अस्तित्वातच नाही. अर्थात भौतिक सृजन देखील त्यांच्या शक्तीचेच एक रूपांतर आहे. जड तत्वे आणि चेतन तत्व आत्मा असे दोन्ही त्यांच्यापासूनच उत्पन्न आहेत. केवळ मूर्खच असा निर्णय करतो की जेव्हा भगवंत अवतार घेतात तेव्हा ते प्राकृत बंधनाचा स्वीकार करतात. अर्थात भगवंत भौतिक शरीर घेतल्याप्रमाणेच जरी दिसत असले तरी देखील ते कोणत्याही भौतिक बंधनात बाध्य नाहीत. म्हणून श्रीकृष्ण अवतीर्ण झाले आहेत. त्यांनी भगवंताचे स्वतःचे अवतरण इथे आणि अंतर्धान आणि एक मिनिट माझं चुकलं. भगवंताचे स्वतःचे अवतरण आणि अंतर्धान याबाबतच्या अपूर्ण नियमांचे वर्णन केले आहे. जरा मोठं बाजूचं केलंय या बाजूला, डाव्या बाजूचं नाही आहे. आता दिसतंय का? नाही, डाव्या बाजूचं गेलंयच एका बाजूनं. एक मिनिट मला आता दिसतंय नीट? जरा अंतर भौतिक नाही, माझं काहीतरी तुमच्या स्क्रीन मध्ये प्रॉब्लेम आहे का? ओके, कुठं आलं आपणाला शुक्रम असं आहे ना?
हा, प्रभो आपले अवतरण उपस्थिती हे सुरू आहे आता. वाचताय का प्रभूजी तुम्ही? जरा घ्या, माझ्याकडे काहीतरी अडचणी आली ही माझ्या स्क्रीनवर. ओके, चालेल चालेल प्रभूजी. परत बघतो तर. प्रभो आपले अवतरण उपस्थिती अंतर्धान हे भौतिक गुणांच्या प्रभावापलीकडे आहे, कारण आपण सर्व गोष्टींचेच नियंत्रक आहात. ते तसेच ब्रह्माचे आश्रयस्थान आहात. आपल्या काही अचिंत्य अथवा विरोधात्मक नाही. भौतिक प्रकृती आपल्या नियंत्रणात कार्यरत आहे, असे आपणच म्हटले आहे. मुख्य अधिकाऱ्याच्या आज्ञेखाली कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांप्रमाणे ही गोष्ट आहे. गौण दर्जाच्या कार्यांचा आपणावर कोणताही प्रभाव होत नाही. परब्रह्म आणि सर्व गोचर सृष्टी आपणातच अस्तित्वात आहे आणि भौतिक प्रकृतीची सर्व कार्ये आपणाकडूनच नियंत्रित होतात. आपणाला शुक्लम असं संबोधलं जातं. शुक्लम अथवा श्वेतपणा परमसत्याचे प्रतिनिधित्व करतो, कारण ते भौतिक गुणांनी प्रभावित होत नाही. ब्रह्मदेवांना रक्त म्हटले जातं, कारण ब्रह्मदेव सृजनार्थ रजोगुणाचे प्रतिनिधित्व करतात. अंधकार किंवा तम भगवान शिवांच्या स्वाधीन आहे, कारण ते विश्वसृष्टीचा प्रलय करतात. या विश्वसृजनाची उत्पत्ती, स्थिती, लय ही कार्ये आपल्या शक्तीच्या नियंत्रणानेच घडून येतात. असे असले तरी आपण सदैव या गुणांच्या पलीकडे आहात. वेदांमध्ये हरिर निर्गुणाः साक्षात, हरिहिर निर्गुणाः साक्षात असं म्हटलं आहे. अर्थात भगवंत सदैव भौतिक गुणांतून मुक्त आहेत. तसेच रज आणि तम हे गुण भगवंतांत अनुपस्थित आहेत असेही म्हटलं आहे. प्रभो, आपण परमनियंता पुरुषोत्तम भगवंत आहात, परमश्रेष्ठ आहात आणि या विश्वसृजनातील संतुलन राखणारे आहात. आणि आपण परमनियंत्रक असूनही मोठ्या कृपेने माझ्या गृही अवतीर्ण झालात. आपल्या अवतरणाचा हेतू जे क्षत्रिय राजकुमाराच्या पोशाखात आहेत, परंतु वस्तुतः असुर आहेत, अशा या जगातील असुरी शासकांच्या अनुयायांना ठार करणे हा आहे. मला अशी खात्री आहे की आपण त्या सर्वांना तसेच त्यांच्या अनुयायांना आणि सैन्याला निश्चित ठार कराल. मी हे पूर्णपणे जाणतो की आपण नीच कंसाला आणि त्याच्या अनुयायांना ठार करण्यासाठी अवतीर्ण झाला आहात. आपण त्याला आणि त्याच्या अनुयायांना ठार करण्यासाठी येणार आहात. हे अगोदरच जाणून त्याने आपले अग्रज बंधू अगोदरच ठार मारलेले आहेत. आता तो आपल्या प्राकट्याची बातमी ऐकण्याचीच वाट पाहत आहे. आपल्या जन्माची वार्ता कानी पडता क्षणीच तो सर्व प्रकारची शस्त्रे घेऊन आपला वध करण्यासाठी धावून येईल. अशा प्रकारे या वासुदेवांनी केलेल्या स्तवनानंतर माता देवकी भगवंतांचे स्तवन करू लागली आणि ती आपल्या भावाच्या अत्याचारांमुळे अतिशय भयभीत झाली होती. देवकी म्हणाली, प्रिय प्रभो नारायण, भगवान रामचंद्र, हयशीर्ष, वराह, नृसिंह, वामन, बलदेव अशी आपली शाश्वत रूपे आहेत आणि विष्णूंपासून येणारे कोट्यावधी तत्सम अवतार यांचे वैदिक शास्त्रातून मूळ म्हणून वर्णन करण्यात आलेले आहे. आपण मूळच आहात, कारण अवतार म्हणून समजली जाणारी आपली सर्व रूपे या भौतिक सृष्टीच्या पलीकडील आहेत. हे विश्वसृजन झाले नव्हते तेव्हा आपण अस्तित्वात होता. आपली रूपे शाश्वत आणि सर्वव्यापी आहेत. ती स्वयंप्रकाशित आहेत, अविकारी आहेत, तसेच भौतिक गुणांच्या प्रभावापलीकडे आहेत. अशी शाश्वत रूपे सदैव चिदानंदपूर्ण आहेत. ती विशुद्ध सत्वात अर्थात दिव्य सत्वगुणात स्थित आहेत आणि सदैव विविध लीलात संलग्न झालेली आहेत. आपण एका विशिष्ट रूपापुरतेच मर्यादित नाहीत. अशी सर्वच दिव्य शाश्वत रूपे स्वयंपूर्ण आहेत. आपण परम भगवान विष्णू आहात हे मी जाणते.
अनेक लक्ष वर्षानंतर जेव्हा ब्रह्मदेवांच्या आयुष्याची इतिश्री होते, तेव्हा या विश्वसृष्टीचा प्रलय ओढावतो. त्यावेळी पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी पंचमहाभूते महत्तत्वात विलीन होतात. पुढे काळाच्या शक्तीने महत्तत्व अव्यक्त प्रकृतीत विलीन होते. ही भौतिक प्रकृती शक्तिमान प्रधानात विलीन होते आणि प्रधान आपल्यात विलीन होते. अशा रीतीने या सर्व विश्वसृजनाच्या प्रलयांती एकमेव आपणच आपल्या दिव्य नाम रूप गुण सरंजाम या सहित अस्तित्वात आहात. प्रभो, मी आपणाला सादर प्रणाम करते. आपण एकूण अव्यक्त शक्तींचे दिग्दर्शन करणारे तसेच भौतिक प्रकृतीचे परमसंचय आहात. प्रभो, अखिल विश्वसृजन क्षणापासून वर्षापर्यंत गणना होणाऱ्या काळाच्या प्रभावाखाली आहे. सर्वच आपल्या दिग्दर्शनाखालीच व्यवहृत होत आहे. आपणच अस्तित्वातील सगळ्यांचे दिग्दर्शन करणारे आणि सर्व समर्थ शक्तींचे आगर आहात. सर्व बद्ध जीव सतत एका देहातून दुसऱ्या व एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहावर पलायन करत असतात. परंतु तरी देखील ते जन्म आणि मृत्यूच्या आघातापासून सुटू शकत नाहीत. पण ज्यावेळी यापैकी एखादा भयग्रस्त जीव आपल्या चरणकमळांच्या आश्रयाखाली येतो, त्यावेळी शक्तिशाली मृताच्या आघातापासून सुटू शकत नाही. मृत्यूच्या आघाता त्यावेळी एक मिनिट हां. त्यावेळी शक्तिशाली मृत्यूच्या आक्रमणाची कोणतीही भीती न बाळगता तो शयन करू शकतो. भगवद्गीतेत भगवंत स्वतः देवकीच्या या वक्तव्याची खात्री पटवून देतात. ते म्हणतात की ब्रह्मलोकापासून पाताळ लोकापर्यंत संपूर्ण ब्रह्मांड भ्रमण करूनही मनुष्य जन्म, मृत्यू, व्याधी आणि वार्धक्याच्या आघातापासून स्वतःला वाचवू शकत नाही. परंतु जो कोणी भगवत धामात प्रविष्ट होतो, तो पुन्हा या भौतिक जगात येण्यास बाध्य होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण सुनैना माताजी, तुम्ही वाचू शकता आता. कृष्ण माताजी, धन्यवाद. हे प्रभूपासून ना सुरू करू माताजी? हो माताजी. हरे कृष्ण. हे प्रभो, म्हणून मी अशी विनंती करते की या उग्रसेन सूत कंसाच्या हातून मला सोडवावे. तसेच मी या भयावक स्थितीतून माझी सुटका व्हावी यासाठी आपली प्रार्थना करते. कारण आपण सदैव आपल्या सेवकांना अभय देणारे आहात. या विधानाची पुष्टी भगवंतांनी भगवद्गीतेत केलेली आहे. हे कोणत्या निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. माताजी थोडी स्क्रीन वरती झाली. आपल्या सुटकेबद्दल भगवंतांना प्रार्थना करताना देवकी मातेने आपला मातृस्नेह प्रकट केला व ती म्हणाली, सामान्यतः या दिव्य रूपाचा अनुभव थोर योगीजन आपल्या समाधी अवस्थेत करतात. परंतु तरीही मला भय वाटते, कारण आपण प्रकट झाल्याचे कळताच कंस आपल्याला इजा करण्याची शक्यता आहे. म्हणून सद्य समयी आपण आमच्या लौकिक नेत्रांकरता अगोचर व्हावे अशी मी विनंती करते. अर्थात तिने भगवंतांना एका सामान्य बालकाचे रूप घेण्याची विनंती केली. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आपण प्रकट झाले आहात. अर्थात तिने भगवंतांना एका सामान्य बालकाचे रूप घेण्याची विनंती केली. आपण प्रकट झाले आहात हेच माझ्या भावाकडून कंसाकडून मला भय असण्याचे एकमेव कारण आहे. प्रिय मधुसूदन, आपण जन्मला आहात हे कंसाला कदाचित माहीत नसेल. म्हणून मी अशी प्रार्थना करते की शंख, चक्र, गदा, पद्म अशी विष्णू चिन्हे असणारे हे आपले चतुर्भुज रूप आपण लपून टाका. प्रिय भगवंता, विश्वसृजनांच्या प्रलयांती आपण संपूर्ण ब्रह्मांड आपल्या उदरात सामावून घेता आणि असे असून देखील आपल्या अहेतुक दयेने आपण माझ्या गर्भात प्रकट झालात. आपण आपल्या भक्तांच्या प्रसन्नतेसाठी सामान्य जनांच्या कर्माचे अनुसरण करता याचे मला आश्चर्य वाटते. हरे कृष्ण. वाचू पुढे माताजी? मग तुमची इच्छा असेल तर वाचा ना. चालेल. देवकी मातेची प्रार्थना ऐकल्यावर भगवंत उत्तरले, प्रिय माते, स्वयंभू म्हणून मनुच्या मन्वंतरात माझे पिता वसुदेव एक प्रजापती होते. त्यावेळी त्यांचे नाव
सुतपा असे होते. त्यांची पुष्णी नामक पत्नी होती. त्यावेळी जेव्हा ब्रह्मदेव प्रजेची वृद्धी करत होते तेव्हा त्यांनी तुम्हाला प्रजनन करण्याची विनंती केली. तुम्ही इंद्रिय निग्रह केला आणि कठोर तपश्चर्या केली. योग योग प्रतिष्ठेत प्रक्रियेत. प्रक्रिये हा ते तिकडची ना डाव्या साईडचे अक्षर दिसत नाही माताजी. ओके. योग प्रक्रियेत. प्रक्रियेतील प्राणायामांचा अभ्यास करून तुम्ही दोघांनाही पावसा सूर्याची तीव्र उष्णता असे भौतिक प्रकृतीचे ताप सहन केले. सर्व निर्वाह केला. अशा रीतीने आपण आपले अंतःकरण शुद्ध करत. माताजी थोडी मधोमध करा ना, म्हणजे डाव्या आणि उजव्या साईडचं शुद्धकरण पुढे आहे का? शुद्ध करण्याच्या नंतर हो, हे काय? ओके. अशा रीतीने आपले अंतःकरण शुद्ध करण्यात अंतःकरण आणि अशा रीतीने आपले अंतःकरण शुद्ध करण्यात आणि प्रकृतीच्या नियमावर मात करण्यास समर्थ झालात. आपले व्रत पाळण्यात आपण केवळ जमिनीवर पडलेली वृक्षांची पाने भक्षण केली. एकाग्र चित्ताने आणि विषयानावरून माझ्याकडून काही अनुपम वरप्राप्तीसाठी आपण माझी उपासना केली. आपण दोघांनी मी तुझ्यासह प्रकट आचरण करीत होतात आणि हृदयांतरी माझे चिंतन करीत होत. मी आपणावर फार प्रसन्न होतो. हे निष्पाप माते अनघे, तू माझे हृदय निर्मळ आहे. त्यावेळी देखील मी आपली इच्छा पूर्ण करता. हे माताजी उजव्या साईडचं दिसत नाही, कृपया तुम्हीच वाचा. ओके, चालेल माताजी. सगळ्यांना दिसते का स्क्रीन? मला म्हणजे मी नॉर्मलच ठेवली आहे. नाही माताजी ना खूप ही झाले, ब्रॉड झाले, त्याच्यामध्ये दिसत नाहीये, मोठी झाले, म्हणजे उजव्या हाताचं नाहीये. हा आता बरोबर आली माताजी. आता बरोबर आहे. हा, मग आता वाचा. वाचू. हा. हा. त्या काळात आपले मन सदैव माझ्यात तल्लीन होते. जेव्हा आपण भक्ती सेवेचे आचरण करीत होतात आणि हृदयांतरी माझे चिंतन करीत होतात तेव्हा मी आपणावर प्रसन्न होतो. हे निष्पाप माते अनघे, तुझे हृदय नेहमीच निर्मळ आहे. त्यावेळी देखील मी आपली इच्छा पूर्ण करता या रूपात तुझ्या समोर प्रकट झालो आणि इच्छित वर मागण्यासाठी सांगितले. त्यावेळी मी तुझा पुत्र म्हणून जन्म घ्यावा अशी तू इच्छा प्रकट केलीस. जरी तू व्यक्तिशः माझे दर्शन केले होतेस तरी भौतिक बंधनातून पूर्ण मुक्ती मागण्याऐवजी माझ्या शक्तीच्या प्रभावाखाली मी तुझा पुत्र व्हावा हाच तू वर मागितलास. अर्थात भगवंतानी या भौतिक जगात अवतीर्ण होण्यासाठी विशेष करून पुष्णी आणि सुतपा या माता पित्यांची निवड केली. जेव्हा कधी भगवंत मानव म्हणून येतात तेव्हा त्यांना कोणी आई वडील असावे लागतात आणि म्हणूनच त्यांची पुष्णी आणि सुतपा यांना सततेचे माता पिता निवडले आणि या कारणे पुष्णी आणि सुतपा अशा दोघांनी भगवंताकडून मुक्तीची मागणी केली नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचू माताजी? वाचायचे तुम्ही वाचू शकता. हा. भगवंताच्या दिव्य सेवा भक्ती इतके मुक्तीचे महत्व नाही. भगवंताने त्या दोघांना मुक्ती लगेच दिली असती, परंतु त्यांनी दोघांना स्वतःच्या वेगवेगळ्या अवतरणासाठी त्या भौतिक जगतास ठेवले. पुढे त्यांचे वर्णन करण्यात येईल. भगवंतांचे माता पिता होण्याचा वर प्राप्त होण्यास पुष्णी आणि सुतपा तपकर्मातून निवृत्त झाले. प्रत्यक्षात भगवंत असणाऱ्या मुलाची प्राप्ती व्हावी म्हणून ते पती पत्नी म्हणून एकत्र राहू लागले. यथासमयी पुष्णीला गर्भ राहिला आणि तिने मुलाला जन्म दिला. भगवंत वसुदेव आणि देवकी यांना म्हणाले, त्या काळी माझे नाव होते पुष्णी गर्भ. पुढील युगात देखील तुम्ही आदिती आणि कश्यप म्हणून जन्म घेतलात आणि मी उपेंद्र नामक तुमचा पुत्र झालो. त्यावेळी माझे रूप एका बटूसारखे होते आणि त्या कारणे मला वामनदेव म्हणून ओळखले जात असे. मी 3 वेळा तुमचा पुत्र होण्याचा इथून हा माताजी सांगा. उपेंद्र नामक पुत्र झाले. तिसऱ्या वेळी देवकी आणि वसुदेव या तुम्हापासून कृष्ण म्हणून जन्मलो. मी जो विष्णू रूपात अवतीर्ण झालो ते केवळ मी तोच भगवंत पुन्हा प्रकट झालो आहे. त्याबद्दल तुमची खात्री व्हावी यासाठीच मी सामान्य बालकासारखा देखील जन्म घेतला असता, परंतु त्यामुळे मी भगवंतानेच आपल्या घरात जन्म घेतल्याबद्दल तुमची खात्री झाली नसती. प्रिय माता, प्रिय पिता, तुम्ही आपले मूल म्हणून माझे अनेक वेळा मोठ्या वात्सल्याने संगोपन केलेले आहे, म्हणून मी आपणावर फार प्रसन्न असून आपला ऋणी आहे. यावेळी मात्र तुम्ही आपल्या ध्येयातील सिद्धतेमुळे भगवत कामात परत जाल याची मी खात्री देतो.
आपण माझ्या बाबतीत फार संचित आहात आणि आपल्याला कंसाची भीती वाटत आहे याची मला जाणीव आहे. म्हणून माझी आज्ञा आहे की मला गोकुळात सत्वर घेऊन जा आणि तेथे यशोदेला जी कन्या झालेली आहे तिला इकडे घेऊन या. आपल्या माता पित्यांसमोर असे सांगून भगवंतांनी बाळरूप घेतले आणि ते शांत झाले. अशा रीतीने भगवंतांकडून आज्ञा प्राप्त झालेल्या वसुदेवांनी आपल्या पुत्राला गर्भगृहातून उचलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गोकुळात नंद यशोदा यांना एक कन्यारत्न झाले होते. ती कन्या भगवंतांची अंतरंगा शक्ती योगमाया. हरे कृष्ण. हा दिसते माताजी. अंतरंगा होती. या अंतरंगा योगमाया शक्तीच्या प्रभावाने कंसाच्या राजवाड्यातील सर्व मंडळींना, विशेषतः पहारेकऱ्यांना गाढ निद्रा लागली. गजे आणि साकळ्यांनी पक्के बंद असलेले कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले गेले. रात्र अंधारलेली होती, परंतु वसुदेवांनी श्रीकृष्णांना उचलले आणि ते बाहेर निघाले. तेव्हा सूर्यप्रकाशा इतके त्यांना स्पष्ट दिसू लागले. चैतन्य चरित्रामृत असे म्हटले आहे की श्रीकृष्ण सूर्याप्रमाणे आहेत आणि अंधकाराशी तुलना केली जाणारी मायाशक्ती त्यांच्या पुढ्यात उभी. हरे कृष्ण माताजी. इथून माताजी उभी राहू शकत. अंधकाराशी तुलना केली मायाशक्ती. कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले गेले. त्यावेळी आकाशात ढगांचा गडगडाट चालू झाला आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्या मुसळधार पावसात वसुदेव श्रीकृष्णांना घेऊन चालले तेव्हा वसुदेवांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून भगवान शेषाने आपल्या नागरूपाने वसुदेवांवर आपला फणा धरला. वसुदेव यमुनेच्या तीरावर आले तेव्हा यमुना दुथडी भरून वाहत होती. पाण्याच्या लाटा गर्जना करीत उसळत होत्या. संपूर्ण पात्र फेसाळलेले होते. यमुनेचे उग्र रूप धारण केलेले असले तरी त्याने वसुदेवांना पलीकडे जाण्यासाठी मार्ग करून दिला. जेव्हा प्रभू रामचंद्र हिंदी महासागर पार करीत होते तेव्हा सागराने त्यांना असाच मार्ग मोकळा करून दिला होता. अशा रीतीने वसुदेवाने यमुना पार केली. ते पलीकडे गोकुळाच्या नंद महाराजांच्या महालात गेले. तेथे सर्वच गोपजन गाढ निद्रेत असल्याचे त्यांनी पाहिले. त्यांनी यशोदेच्या निवासस्थानी हळूच प्रवेश मिळवण्याची संधी घेतली आणि कोणत्याही अडचणीशिवाय त्यांनी आपल्या पुत्राला तिथे ठेवले. यशोदेच्या घरी नुकतीच जन्मलेली तिची कन्या त्यांनी उचलली. त्या कन्येला घेऊन ते परत कंसाच्या कारागृहात परतले. त्यांनी त्या कन्येला हळुवारपणे देवकीच्या मांडीवर दिले. नंतर त्यांनी अशा घडलेल्या अनेक गोष्टीला कंसाला थांग पत्ता लागू नये यासाठी स्वतः साखळदंड बांधून घेतला. यशोदा मातेला आपले मूळ झाल्याची जाणीव होती, परंतु प्रसूतीच्या वेदनेने ती शमली असल्याने तिला गाढ निद्रा लागली होती. ती जागी झाली तेव्हा आपण मुलाला जन्म दिला की मुलीला याचा तिला पूर्णपणे विसर पडला. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील श्रीकृष्ण जन्म नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे आपण हा तिसरा अध्याय संपवला आणि याच्यात आपण भगवंतांच्या जन्माची कथा पाहिली पूर्ण सविस्तर. वसुदेवांनी भगवंतांना कोणती विनंती केली, देवकी मातेने कशी विनंती केली आणि कशा प्रकारे आपण आज हेही पाहिलं की किती जेव्हा मनुची उत्पत्ती झाली तेव्हापासून भगवंतांनी त्यांनाच आपले माता पिता म्हणून निवडलं होतं. त्यावेळेस त्यांनी जी घोर तपश्चर्या केली होती आणि भगवंतांना देवकी मातेने त्या जन्मामध्ये इच्छा व्यक्त केली होती की तुम्ही माझ्या पोटी माझा पुत्र म्हणून जन्माला व्हा. आणि मग त्याच्यानंतर त्यांना मोक्ष कधीच मिळाला नाही. या जन्मापर्यंत द्वापर युगाच्या या वसुदेव आणि देवकीच्या जन्मापर्यंत त्यांनी वेगवेगळ्या रूपामध्ये भगवंतांनी त्यांचाच मुलगा म्हणून जन्म घेतला आणि शेवटी या युगानंतर त्यांना भगवत धामाची प्राप्ती झाली. आपण अशा प्रकारची माहिती आजच्या अध्यायामध्ये घेतली. तर मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग थोडंसं डिस्कशन करूया आपण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. हरे कृष्णा सर्वांना. तर मी एक गोष्ट सांगायची अशी की आपला सोमवारी क्लास राहणार नाही आणि मंगळवारी आपण 12 वाजता घेऊया 10 वाजताच्या ऐवजी. चालेल ना? सगळ्यांना जमेल ना? हो माताजी. चालेल. आपण 12 वाजता घेऊया मंगळवारी आणि सोमवारी क्लास राहणार नाही. उद्या आणि परवा सुद्धा आपला क्लास नसेल कारण आपला मंडे टू फ्रायडे आहे. तर सोमवारचा क्लास फक्त होणार नाही. मंगळवारी आपण 12 वाजता घेऊया. चालेल माताजी. चालेल.
आणखी आणखी कोणाला काही आज बोलायचंय? कोणाला काय वाटलं आजच्या रीडिंग वरून? कोण म्हणजे आज मी तर तयारी भरपूर केली होती, पण वाचता माझ्या तोंडातून बाकीचे शब्द निघत नव्हते आज. आज मला स्वतःला असं वाटलं, की मी थोडं कमी बोलले आज. कारण आपला अध्यायच असा होता, की मला थांबून दुसरं काहीतरी बोलण्याची इच्छा होत नव्हती आज. म्हणजे एक्सप्लेनेशन मी आज जास्त नाही केलं असं मला वाटलं, कारण मी पूर्ण मग्न झाले होते त्या वाचनामध्येच. हा अध्यायच मुळात सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. तेच. त्यामुळे तो वाचताना ऐकल्याबरोबरच तो पूर्ण आपल्याला भारावून टाकतो असं अध्याय आहे. हो. माताजी यामध्ये एक शब्द मी आला बोला ना. अनगदुंदुभी ह्या अनगदुंदुभी या नावावर रूपाने ओळखणारे वसुदेव असा एक शब्द होता. त्या अनगदुंदुभी काय आहे? ओके, मलाही जास्त कल्पना नाहीये प्रभूजी त्याच्याबद्दल. मी माताजींकडून जास्त माहिती घेईन आणि मग तुम्हाला मंगळवारच्या अध्यायामध्ये सांगेन. चालेल. ओके. आणि मंगला माताजींनी हँड रेज केलाय. माताजी, तुम्हाला काही बोलायचंय? हरे कृष्णा मंगला माताजी. छान होतं एक्सप्लेनेशन. धन्यवाद संजना माताजी. मग हरे कृष्णा मंगला माताजी, तुम्ही हँड रेज केलाय, तुम्हाला काही बोलायचं आहे का? हो माताजी, हरे कृष्णा. हा, बोला ना. हा, मी ना ही मीटिंग लेट सुरू केली आहे. आधीच्या दिवसाची मला रेकॉर्डिंग मिळेल का? हो, मी रेकॉर्डिंग करून ठेवलंय. मी आपल्या मीटिंग चालू असताना मंगळवारी आपला जो क्लास होईल ना, त्याच्यामध्ये मी लिंक शेअर करेन युट्यूबची, सगळ्या आधीपासून सगळ्या रेकॉर्डिंगची. मला अजून मिळालेलीच नाहीये ह्याच्यासाठी व्हिडिओ अपलोड करण्याची परमिशन अजून आली नाहीये माझी युट्यूबवरची. एकदा ती झाली की मी सगळे रेकॉर्डिंग अपलोड करून मंगळवारी तुम्हाला सगळे रेकॉर्डिंग देईन. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं, तुमचा आवाज इतका छान आहे ना, ऐकायला खूप गोड वाटतंय. धन्यवाद माताजी, धन्यवाद. ऐकत राहावं असं वाटतंय. छान यायची काय तुमच्या आवाजामध्ये. धन्यवाद माताजी. सगळी भगवंतांची कृपा. मला ही संधी मिळाली. पूजा माताजींनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यासाठी मी आधी त्यांची आभारी आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ओके, थँक्यू. हरे कृष्ण माताजी. आणखी कोणाला काही बोलायचंय की आपण एंड करूया मीटिंग आजची? काही प्रश्न आहे, काही विचारायचं आहे, काही बोलायचंय तुम्हाला? माताजी, एक विचारू का? हा, बोला ना. जेव्हा सिरियल रूपामध्ये आपण बघितलंय कृष्णाचा जन्म आणि पुस्तकातली माहिती आणि ती माहिती खूप फरक आहे यामध्ये. तर हे विस्तीर्ण रूपात सांगितलेलं आहे का यामध्ये? आपण जे सिरियल पाहतो ते आधीच देतात ना, की सगळ्या पुस्तकाचा आधार घेऊन त्यांनी सिरियल घेतलंय, पण प्रत्येक गोष्ट ते दाखवत नाहीत त्याच्यामध्ये. कारण त्यांना TRP पण वाढवायचं असतं ना, ते आपल्या मते त्याच्यामध्ये काही चेंजेस करतात. पण जे खरं आहे ते आपण, म्हणून तर आपण भगवद्गीतेच्या पहिल्या दिवशी आपण शिकतो, आठवतंय का, की आपण श्रीला प्रभुपादांची भगवद्गीता जशी आहे तशी याच पुस्तकाचा अभ्यास का करतोय? कारण इथे कुठेही कोणत्याही ज्ञानामध्ये खंड न पडता भगवंतांपासून डायरेक्ट आपल्यापर्यंत हे ज्ञान प्रभुपादांनी पोहोचवलेलं आहे. पण बाकीच्या जे पुस्तक आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक रायटर, जे लेखक आहेत, त्यांचे वेगवेगळी मतं त्याच्यामध्ये ऍड केलेली आहेत. पण इथं श्रील प्रभुपादांनी कोणतंच वेगळं वाक्य किंवा कोणतीच गोष्ट ऍड केली नाही. भगवंतांचा संदेश जसा आहे तसा त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. हीच तर गोष्ट आहे. त्याच्यामुळे आपण जे दुसऱ्या पुस्तकात किंवा सिरियल्स मध्ये, मूव्हीज मध्ये जे पाहतो ते आणि आपल्या पुस्तकात थोडंसं वेगळेपणा आहे, तो त्याचं कारण ते आहे. आणि मला ना गीता जाणून घ्यायची आहे. मला संस्कृत नाही वाचता येत आणि कळत पण नाही. तर मराठीमध्ये येईल का प्रोग्राम? आपला सुरू आहे ना माताजी, खूप आता 2 वर्षापासून आपले मराठीचे क्लासेस सुरू आहेत गीतेचे 18 दिवसांचे. आता केव्हा सुरू होणार आहे?
आता 9 तारखेपासून आपली पहिली बॅच सुरू होते, 32वी बॅच सुरू होती आपली. अच्छा. हा, मग चालेल. त्याच्यामध्ये तुम्ही रोज एक अध्याय शिकू शकता आणि मग जेव्हा तुमचा पहिला लेवल 1 पूर्ण होईल 18 दिवसात 18 अध्याय, मग नंतर तुम्ही लेवल 2 मध्ये गीता अजून आणखी डिटेल मध्ये पण शिकू शकता. चालेल. मी तुम्हाला उद्या लिंक एक मिनिट आताच देऊ का तुम्हाला लिंक? मी हो. मेसेज बॉक्स मध्ये लिंक पाठवते तुम्हाला, तुम्ही रजिस्टर करा. हो चालेल. ओके माताजी, 1-2च मिनिटं द्या, मी लिंक पाठवते. हो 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 चालेल.